करता दुःख हरता भरता वेगदाची भक्ती करतोय खरं, पण केलेली भक्ती तुझ्या चरणापर्यंत रुजू झाली नाही.
आणि म्हणूनच तुझं दर्शन मला प्राप्त झालं नाही. पण देवा, या एकांतवासात आले खरे कशासाठी असेल तर नित्याचं कर्तव्य, तुझी सेवा करावी, भक्ती करावी. आणि आज सेवेपर्यंत आले ना, तुला प्रसन्न करून घेतल्याशिवाय इथून मी मुळीच जाणार नाही. देवा, माझ्या भक्तीला धा, माझ्या हाकेला धा, तुझं दर्शन दे मला. तुझे सगुण सावळी मूर्ती माझ्या नेत्रासमोर मला पाहायचे. याच्यासाठी हे करुणा करा, हे गोपाल कृष्णा, हे माधवा, हे कन्हैया, माझ्या हाकेसाठी धा, माझ्या हाकेसाठी, माझ्या हाकेसाठी. जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल, माधवा, माधवा.
आश्चर्य वाटलं. अरे एका क्षणार्धाच्या निमिषाला हा, जिनाचं स्मरण केलं. हे शब्द ऐकता क्षणी भावभक्तीच्या पेनेनं स्तुती स्मरणाचा वर्षाव करून हा. आमची भक्ती केली आणि त्या भक्ती प्राबल्याला भरून एका क्षणार्धाच्या निमिषाला तुला दर्शन द्यावं म्हणून द्वारकेच्या राजप्रसादाचा त्याग केला आणि आमच्या भक्तीनेपर्यंत या कृष्णाचं आगमन झालं. अरे देवा, तुझ्या दर्शनाची आस मला लागली होती. कळू लागल्या दिनापासून देवा मी तुझी भक्ती करत आले, पण तुझं दर्शन मला घडलं एक नव्हतं. लक्षात ठेव, साक्षात मूर्तिमंत स्वरूपात आज तू माझ्या देव नेत्यावर उभा आहेस. कसोटीचे कडे एखाद्या भक्ताला कसोटीच्या कड्यावर उभा केल्याशिवाय दर्शन केव्हाही देत नसतात देवा, आणि आता- आज दर्शन दिलंय परिपूर्ण माझ्या कसोटीला उतरले. मग देवा, हा? आता माझं वाटेल ते झालं तरी चालेल, म्हणजे? जसं की मरण आलं तरी चालेल. असं म्हणायचं. तुझ्या दर्शनाची आस मला लागली होती ती माझी इच्छा पूर्ण झाली. हे चंद्रप्रभे, हा. पण देवाचं दर्शन झाल्यानंतर भक्तानं काहीतरी मागायचं असतं आणि तू मागितल्यानंतर जरूर देण्यासाठी मग आमचा हा सदैव पुढे आहे. देवा, देवा, ऐक. माझी इच्छा म्हणजे काय? देवा तुझ्यासारखा माझ्यासारखं तुझ्यासारखा सद्गुणी, सद्गुणी तुझ्यासारखे सुविचारी, हा तुझ्यासारखा गुणवान असा एखादा वन, सद्गुणी म्हणाली तुला. असा एखादा वन जर का नाही नाही, तू सद्गुणी म्हणाली हा, तेवढ्यात मला फार समाधान वाटलं. हा, कारण बालपणापासून आम्ही काय काय गुण उधळले हा. हे अखिल विश्वाला माहीत असताना तुझ्या तरी मुखाटे सद्गुणी शब्द बाहेर पडले. खरंच समाधान वाटलं. म्हणून देवा, असा वर असा पती माझ्या जीवनात आला तर माझ्यासारखे भाग्यवान देवा मी दास दास देवा माझं इच्छा पूर्ण होणार. माझ्यासारखा सद्गुण, हा, माझ्यासारखा गुणवंत सौंदर्यवान हा. पती आपल्या सहवासात लाभावे या महत्वाकांक्षेने आमची भक्ती केलीस आणि त्या भक्तीचं श्रेय म्हणून आम्ही सुप्रसन्न होऊन मंगलमय आशीर्वाद दिले. आपली इच्छा पूर्ण होईल तथाच ते शब्द आमच्या मुखाने बाहेर पडले. अर्थात तुझी इच्छा मी जरूर पूर्ण करणार आहे. सहजासहजी तुझ्या मुखाने शब्द बाहेर पडले. हा, माझ्यासारखा हा. माझ्या प्रमाणे दिसणारा असा सुंदर पती आपल्याला मिळावा हो. हे लक्षात ठेव. हा. या अखेर विश्वात एकासारखा एकच, दुसरा नाही, माझ्यासारखा दुसरा कुणी नाही. अर्थात हा अवश्य देवा, आपल्या मनातील भावना आम्ही जाणे कारण अप्रतिम सौंदर्य आणि या सौंदर्य आमची नियुक्ती केली आमची आवड आणि आमच्या आवडीपोटी हे शब्द आपल्या मुखाने बाहेर पडले. भाव मनातील अरे देवा, काय बोलतोयस तू? तुझी आग मिळाली. अरे अक्षर तुझ्या मुखातून हे शब्द बाहेर पडले. आपल्या मुखाने का बाहेर पडत? याला कारण आहे देवा. अरे सारा जगाचा देव आहेस तू, या जगाचा पाठीराखा आहेस तू. अरे तुझ्या मुखातून सातपुरी शब्द बाहेर पडते. चंद्रप्रभे, माझ्या समोर तू लागला का? बरोबर. पण तुला हे शोभा देणारा नाही. हा. याला कारण आहे. जगाच्या देवानं लग्न करू नये असं कोणी सांगितलंय? अरे पण मी त्या मात्रेनं तुझ्याकडे पाहिलंच नाही. तुझ्या मुखाने शब्द बाहेर पडले. हा. आम्ही इथं आलो हे तुझ्या भक्ती प्राबल्यानं इथं आलो आणि तूच म्हणालीस या अखिल विश्वात भगवान तुझ्यासारखाच तुझा सहवास मला कायमचे मिळावा. मी जर तुझ्या जीवनात आलो असेल तर माझ्यासारखा नवरा आणि माझ्यासारखा सहवास तुला केवळ मिळणार आहे का? देवा, मी काय म्हणाले? काय ते? तुझ्यासारखा सद्गुणी, सुविचारी, परोपकारी याचा अर्थ देवा तू नव्हे. मला असं वाटते माझ्या
आणि कुणाच्याही भावना न दुखावता त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार देव गोपाल कृष्ण. त्या गोपाल कृष्णाच्या मुखातून हे हे शब्द चंद्रप्रभे, तेच तर माझं हृदय. भावना मी कुणाच्या आतापर्यंत केव्हा दुखावली नाही. तुझ्या मनाच्या भावना दुखावला जाऊ नये म्हणून लग्न करावं ही माझी प्रामाणिक इच्छा. भक्तांच्या इच्छा पूर्ण करणं हा देवाचा धर्म आहे. तुझ्या मनी इच्छा निर्माण झाली माझ्यासारखाच मला सांग, या विश्वात दुसरा कोणी आहे का? हो पण असं मग तुला माझ्याबरोबर लग्न करावं लागलं आहे. मग देवा मी एक सांगते काय ते? तुझ्यासारखा दुसरा कुणी नसेल, समजा नसेल तर मी लग्नच करणार नाही, अशी नाही. मग मला सांग. माझी चिंता करू नको. मला सांग, माझ्यासारखा दुसरा जर कोणी नसेल तर तू लग्न करणारच नाही. पण कृष्णवाणीचं काय? तर अशीच तुला घेऊन न रे, अरे दादांपर्यंत घेऊन न रे, आणि दादाला सांगणार रे, ही माझी भक्ती, हिने माझी भक्ती केली पण माझी इच्छाही पूर्ण करू शकत नाही. आता मला कळून चुकलं. देवा हे अभद्र शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले, अभद्र शब्द? पण जी मी तुझी भक्ती केली ना तेच माझं चुकलं. का? मला का माहित तुझ्या अंतरी हे वास करते ते. अरे याच्या पुढे मी तुझी कधी भक्ती करणार नाही, कारण हे अभद्र शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडते. हा देव एका भक्तीला सांगताय माझ्या समेत लग्न कर. अरे देव तत्वाला कलंक काय असतो? नाही. तुझ्या इच्छेची पूर्तता मी कधी नाही करू शकत, कधी नाही. माझ्याबरोबर नाही. लग्न करायला नाही. नाही. नाही असं म्हणू नकोस. देवा सुंदर जीवन घडवायचं असेल तर माझ्यासारखा दुसरा नवरा मिळणार नाही. अरे जगाचा देव आहेस तू. देवा, अरे ज्याच्या कृती संस्कृती तो देव, ज्याच्या कृतीत प्रकृती तो मानव, आणि ज्याच्या कृतीत विकृती तो दानव. देवा याच्यासाठी मग वेळ नव्हता. दादा तुझ्याकडे एकंदरीत पाहून मला समजलं, या विश्वात 4 पायाची जनावर परवडली पण 2 पायाची जनावर नको. तेव्हा हा प्रसंग आम्ही उलट्या नेत्रानं पाहिलं, हाकेनिशी धाव घेतली. आता हे दुष्कृत्य कोण करतोय हे आम्ही जातीनिशीनं पाहतोय. तुझ्यावर पापियात कोणी टाकीला हे जाणून घेणं तेवढंच गरजेचं आहे. याच्यासाठी नाही दोष देणार, मी मुळीच दोष देणार. देवा ते मनात संशय निर्माण झाला असेल, देवकी नंदन आमच्या कृष्णगावर आपण लाथ मारेला हा आणि आमचा समोर सावळी मूर्ती पाहता क्षणी मनात संभ्रम निर्माण झाला असेल, वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. कारण असे कृत्य घडल्यानंतर कोणीतरी लाथ मारणार यात दोष तुमचा नव्हे. कारण तुमचा झाला विश्वासघात तेव्हा कमाडावर पडलेला. ते काही असू द्या. आणि मी आमचा तुम्हाला विश्वास- एकच सांगतोय, काय ते? बळ जबरदस्ती आपण करत होता. हे देवा, काय? तुला मी स्थान कुठं दिलं होतं? आपल्या हृदयाच्या ठिकाणी होय ना? परमेश्वर पूजला आणि देव म्हणे भक्ताना तुला पूजिला. हा. असं असताना हा. तुला हे उचित वाटलं का? राजेश्वर, हा. यात माझा दोष नाही. मग आपण एक राजेश्वर आहात, आपल्या दरबारी एखादा याचक घ्यावा आणि याचकाला अभय देता क्षय आपला मंगलमय आशीर्वादाला साथ मिळावा. हा. आपली असेल ती इच्छा मी पूर्ण करेन. सर्वप्राप्त मग आहे. असेल ती इच्छा पूर्ण करणं हा राजाचा धर्म आहे. अगदी बरोबर पण आहे. तिने माझी भक्ती केली आणि तिच्या मुखाने शब्द बाहेर पडले, हा. भगवान काय ते? तुझ्यासारखा सद्गुणी, तुझ्या सारखाच माझ्या जीवनात भक्ती हवा, तुझ्यासारखा. प्रामाणिक इच्छा. आणि म्हणून म्हणून तुला मी सहज म्हटलं काय ते? इथं लग्न करणं उचित नव्हे, कारण आम्ही वैभव संपन्न आहोत. एका रात्री एका स्तंभावर सोन्याची लाकडं निर्माण केलंय. या संताच्या त्रासाला कंटाळून या द्वारकेत जाऊया आणि लग्न करूया. काय? ऐकायला तयार? हा जगाचा देव, जगाचा परब्रह्म, विश्वाचा हरी माझ्या ताईशी लग्न करणार आहे. खोटं बोलतोय देव. अगं तुझ्यावर माझा पूर्ण मी विश्वास आहे. असं सांगितलंच नाही. पण आपला बचाव करण्यासाठी हा. हे नटनाटकी रूपानं भाष्य करतोय. काय? पण देवा तुला वाटत असेल काय? माझी ताई तुझी पत्नी व्हावी, हा. पण मला वाटत नाही हा. या मिळण्याचा हा देव भावाची व्हावा असं मला वाटत नाही, म्हणून सांगतोय. लक्षात घे.
काय? हिनं आमची भक्ती केली बरोबर. पण आतापर्यंत आम्ही का दर्शन दिलं नाही? आजच तिच्या मनात इच्छा निर्माण झाली होती. हा. कोणती माहिती आहे? आमच्या बरोबर लग्न करावं आणि त्यावेळी जाणीव म्हणून यावंच नाही. दर्शन हा? देवा तुला देव म्हणताना सुद्धा आता मला कसं तरी वाटू लागलं. तुला म्हणायचं माझी ताई हा? माझी भगिनी आपल्या भावऱ्याच्या आज्ञेत लहानाची मोठी झाली. हा. तिच्या लग्नाचा विचार करेपर्यंत मी बालपणाचा पहिला अंक सोडला आणि तारुणपणात पदार्पण केलं. मला तुझ्या सल्ल्याची गरज नाही. तू लग्न मनात निश्चय निर्माण करावी हा तुझ्या मनाचा प्रश्न झाला. प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य असतं. वैयक्तिक- ती तुला नकार देत होती. उघड्या नेत्रानं राजा चंद्रकांतानं पाहिलं. पण ज्यावेळी आम्ही इथं आलो त्याच वेळी तिच्या मुखाचे शब्द बाहेर पडले. हा. फक्त संगोपनाची इच्छा पूर्ण करावं हा देवाचा धर्म आहे. बरोबर. तिने इच्छा प्रगट केली. आम्ही जर पूर्ण केली नसेल हा. तर माझ्या शुद्ध चारित्र्याला हा कलंक लागले. मग तुम्ही जर मला देव म्हणता हा. तर माझ्या चैत्याला लागलेला कलंक हा तुम्हाला सहन होणार आहे का? थांबा. तुम्ही देव तत्वानं नटला आणि तुम्ही असं म्हणता राजा चंद्रकांत तुझ्या भगिनीशी मला लग्न करायचं आहे. देवाची इच्छा आहे की भक्तानं ती जरूर पूर्ण करावी. मी नाही म्हणत नाही पण ती इच्छा चांगली असायला हवी. ही ओढाताणीनं लग्न करणं म्हणजे अधर्म करणं. मायेच्या जीवाची बंधनानं, स्वर्ग सुखाच्या अवकाशात स्वर्ग सुखाच्या नंदनानं ज्यानं तुच्छतेनं पाहिलं मत्स्य कुर्म वरा नरसिंह वामन परशुराम राम आणि 8व्या अवतारानं देवकी वसुदेवाचा कुस्वा धंदा करण्यासाठी त्या विश्वाच्या रंगभूमीवर तो नटनाट्य रूपानं कृष्ण म्हणून नटला. तो अधर्माचा शेवट करण्यासाठी आणि धर्माला हात देऊन वर काढण्यासाठी. मग तो अधर्म काय हा करतो? धर्म नव्हे. हा? तुम्हीच म्हणालात हे ओढाताणीचं लग्न तुम्हाला मान्य नाही. पण माझ्या जीवनात मी जे लग्न केले आहेत ना ते असेच केले. राजराजेश्वराच्या भीमा त्याची कन्या भीमकी हिला इच्छा निर्माण झाली बरोबर होती. आहे. वसुदेव गोपाल कृष्ण याच्याबरोबर आपण लग्न करावं. पण रुक्मयाला ते मान्य नव्हतं. लग्नाला विरोध झाला म्हणून तिला रथात घालून मी पळवून आणली. तिला सुद्धा पळवून नेलो होतो. गोपाळ कृष्ण पण तुम्हाला सांगायला सांग तर हे तुमचं दैवित आहे. कारण देवाची शक्ती ही केव्हा नंतर भक्ताच्या भक्तीनं. आम्ही तुझी जर भक्ती केली असेल तर भक्तीचा मूल्यांकन करावं. तुमचं काय घेऊन जाणार आहे? मला सुद्धा पाहिलं. त्या देवाची देव ठेवते. देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराचं काही सांगत ठेवू आता कळयात नाही. देवा तुला सुख मला सांगत परमेश्वराचा दुसरा अंश म्हणजे राज करताय. पण या राज्यात न्याय निवाडा करणारी कोणतरी ज्येष्ठ वरिष्ठ व्यक्ती आहे. त्या व्यक्तीपर्यंत जाईल. न्याय निवाडा करेल. त्यांनी राजा चंद्रकांत नाव म्हणजे न्याय मिळण्याचा महत्वाकांक्षा आपण निघून गेला. पण माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. या चंद्रप्रभेबरोबर लग्नाचा सुख सोहळा मला परिपूर्ण करायचा आहे.
आणि त्याच महत्वाकांक्षानं आणि तू कुठेही जा, येणार आहे. हा कृष्ण तुला मिळवलेला. म्हणजे या द्वारकाधीश बलरामाच्या मनाला समाधान वाटते आणि यालाही कारण आहे. या माझ्या संपूर्ण साम्राज्यात कुणाला कशाची कमतरता नाही. तुम्ही त्या महान प्रजेच्या आनंदाच्या डोलत्या डोळ्याला डोलतायत आणि तडे करून स्वर्गमुक्ती आणि पाताळ या त्रैलोक्यात या बलरामाचा नावाचा निर्धार असतोय. त्या माझ्या ख्यातिकीर्तीला जीवनात केव्हाही तडा जाऊ नये याची दक्षता घेऊन मी एक भूत दाखवून टाकत आहे. एकुलता एक मुलगा असू दे, एकुलता एक कन्या असू दे किंवा बंधू असू दे, अति लाड केले की लाडाने मला शेफारतात. आज शेफारून गेलाय, आज ठरविलाय. याला जबाबदारी मिळते काय? आज शिकवायचं नाही. नक्कीच नाही मिळेल. पण तुझा आत्मविश्वास आहे पूर्ण या ठिकाणी आपल्याला न्याय मिळणार आहे. आणि म्हणूनच क्रमाक्रमानं मला पुढे जायचं आहे. चालेल. द्वारकेचे राजे बलराम जातात. मनुष्य महान भवा, इच्छित मन कामना पूर्ण होईल. राजे चंद्रकांत, तुम्ही पण एक राजकर्ते आहात, सम्राट बनली. हा भेदभाव आमच्या अंतरी नाही. तुम्ही एका राजकर्ते राजकर्ते असल्या कारणानं असं नसतवा. तुमच्या शब्दाला मान बसावं. मनात नसताना सुद्धा राजआज्ञा पायदळी तुडू नये म्हणून क्षणभर बसतोय. राजे, ही मुली कोण आहे? ही आमची भगिनी आहे. काय म्हणतात? पण मला सांगा, तुम्ही राजकर्ते आहात. हो, राजकर्ते म्हटल्यानंतर राजकर्त्याच्या हाती न्यायाचा पारडा असतो. तो योग्यरित्या मापला जातो. राजकर्ता न्यायदंड नीतिदंड हाती घेऊन असतो. ज्या राजाचा राजदंड जागृत असतो त्याला राजकर्ता म्हणतात. बरोबर आहे, बरोबर आहे. होय ना? हो. मग माझा तुम्हाला असा प्रश्न आहे, द्वारकेचे राजे बलराम राजे हे झोपले की जागे आहे? तुमच्या जागेदार काय शब्द दुसऱ्याच्या मुखातून होय म्हणलात काय? तर नवी जन्मापासून जी एक शंकर, तुम्ही इथं आलात, तुम्हा दोघा त्या चेहऱ्याचं अवलोकन केलं. पण एखादा प्रसंगात पडलेला व्यक्ती ज्या प्रमाणात असावा तद्वत तुमची अवस्था आहे. बरोबर आहे. मी एक सम्राट आहे. तुमच्या साम्राज्यावर जर का पुढे खाला घालण्याचा प्रयत्न करतोय, सांगा. मी असा का उद्गार काढले? राजे, तुम्ही झोपलात की जागे आहात? तुम्ही झोपलात तर जागे हो, आणि जागे असाल तर माझ्या मुखातले शब्द ऐका. हृदय चंद्रकांत, म्हणजे तुम्ही नाही आलात, कुणी परक्यानं आक्रमण करण्याचा प्रयत्न केला म्हणून नव्हे? मुळीच नाही. मग परक्यानं जर आक्रमण केलं असतं तर लाथेच्या ठोकरीला दूर दुगार केलं असतं. पण ऐका, तुमच्या राज्यात नक्कीच मला न्याय मिळेल म्हणून मांडलिक राजकर्ता तुमच्यापर्यंत आलाय. हृदय, पण माझ्या मुखात मित्र न्याय दरबारी कुणाचाही विचार केला जात नाही. सत्य न्याय म्हणजे न्याय. आणि जर का तुमच्यावर अन्याय झाला असेल, न्यायात मिळेल. मग ऐका, दादा, हे जे आम्ही बोलत आहोत ना, हो, अन्य कुणाच्याही बाबतीत नाही. मग हे आहे ते फक्त गोपाल कृष्णाच्या बाबतीत.
शेत जर खाल्लं असेल, कुंपणानं जर स्वतः शेत खाल्लं तर शेतकऱ्यांना न्याय कोणाकडे मी मान्य करतोय, बालपणात माझ्या कृष्णाने काही खोडे केले, पण साम्राज्यात कालावधीत त्याने भक्त रक्षणाची पितांबरी हाती घेतली, अनेक भक्तावरील अरिष्टांना दूर केलं, पतिव्रतांच्या पतिव्रतेचं त्याने रक्षण केलं. त्या माझ्या बंधूबद्दल नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? दादा मला सांगा, हा? या जगाच्या पाठीवर आमच्या सारख्या भक्तांनी देवाची भक्ती करावी की न करावी? प्रत्येक मानवाला मोक्षाचा साधन म्हणजे भक्ती आहे. आता कुठल्या देवाची करावी हा ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे, पण भक्ती श्रेष्ठ आहे, भक्ती हा मुक्तीचा मार्ग आहे आणि ती करणं जरुरी आहे. हो ना? हो, हे सत्य ना? सत्य आहे. मग कळू लागल्या दिनापासून बालपणापासून त्या गोपाळ कृष्णाची भक्ती आजपर्यंत मी करत आहे. आलं लक्षात? बोलण्याची गरज नाही. एवढा कालावधी हिनं कृष्णाची भक्ती केली आणि या क्षणापर्यंत तो देव असूनही हिला प्रसन्न झाला नाही, म्हणून तुम्ही आलात का? कळू लागल्या दिनापासून माझ्या भगिनीनंतर मी सुद्धा देवकीनंदन गोपाळ कृष्ण मनोमनी पूजिला. मग त्याच्या नामस्मरणाशिवाय अन्नाचा कणाचा पाण्याचा ठे माझ्या भगिनीला मुखात घेतला नाही. मग त्याचे उपकार तुमच्या भाऊराने असे फेडावे. असे बेडावे म्हणता? मला काय नाही. काय करत? दादा, बोला. आज एकांतवासात मी गोपाळ कृष्णाची अशी भक्ती करत होते, भक्ती पण भक्ती करता करता मूर्तिमंत स्वरूपात देवाने मला दर्शन दिलं. दर्शन दिलं. माझ्या नेत्रासमोर माझा देव उभा सुद्धा नाही. वा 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 वा. छान. पण मी तर म्हणते, भक्ती करून ती भक्ती देव प्रसन्न झाला, दर्शन तुला दिलं, मग एवढा तुला ती भक्ती व्यर्थ म्हणता? कारण नाही. काय? देव प्रसन्न होता क्षणी मी नमस्कार केला मग ते हवं ते मागायला हवं. आणि सातपणे देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, चंद्रप्रभे माग, तुला काय हवं ते माग. मग त्यावेळी माझ्या मुखातून सातपणे शब्द बाहेर पडले. काय मागितलं? हे जगाच्या देवा पाठी राखल्या हा. माझी एकच इच्छा पूर्ण कर. काय? तुझ्यासारखा सद्गुणी या विश्वाच्या पाठीवर तुझ्यासारखा सुविचारी असा एखादा वर जर का माझ्या जीवनात झाला तर माझ्यासारखी भाग्यवंती अशी मी इच्छा करते. तुझीच काय? जगात जेवढ्या उपवर झालेल्या मुली आहेत ना, प्रत्येकीला वाटतं की आपल्याला नवरा मिळावा, धनवान कमी असला तरी चालेल, पण गुणवान असावा, निर्व्यसनी असावा. तसा माझा कृष्ण आहे आणि म्हणून त्याच्या सारखा नवरा मिळावा ही इच्छा काय वाईट आहे का? पण दादा, याच्यापुढे काय झालं? त्या देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, चंद्रप्रभे, अगं माझ्यासारखा नवरा तुला हवाय ना? मग इतरांना कुणी न विचारता, कुणाचा विचार न करता, तर या देवासमोर लागली. हे शब्द त्या देवाच्या मुखातून बाहेर पडले. माझ्या भगिनीला प्रतिकार करतात, कोण जबरदस्तीनं हात ते विश्वास तसे ठेवणार नाही, कारण रक्त रक्ताकडे ओढ घेणार. असा त्याचा अर्थ नव्हे. क्षणभर क्रोधिष्ठ झालो, मस्तकावर गदेचा आघात घेण्याचा प्रयत्न केला. मी राजा असलो तरी मनावरील सैन्य हरवला. क्षमा असावी. पण ही जे काय सांगते, तुम्ही जे काय बोलता, माझा कृष्ण बंधू म्हणून नव्हे, पण कृष्णाला मी पूर्ण ओळखतोय म्हणून सांगतोय, हे असत्य आहे, असत्य आहे. तो भक्तांचा होता रक्षक, पण आता झाला तो भक्षक. मला पटत नाही. तुम्हाला पटत असेल. आम्हाला न्याय हवा. कसं आहे माहितीये, जिथं गुन्हा घडतो, न्याय देवता न्याय देत असताना तो गुन्हा पाळला त्या स्थानी जात नाही. साक्षी पुरावे हे न्याय देवतेचे नेत्र असतात.
आता तुमच्या शब्दावर मी विश्वास ठेवावा तो कसा? ऐका राजे, तुम्ही आमच्या शब्दावर जर विश्वास ठेवत नसाल, माणसाचे ओठ फसवे असतात पण नेत्र फसवे हा? नसतात. माझ्या उघड्या नेत्रानं तो प्रसंग मी पाहिला आणि प्रसंगाला सावला करून मी प्रतिकार केला. तिची सुटका करून तुमच्यापर्यंत न्याय न्यायला आलो. आणि दादा, या जगाचा देव तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे. मान्य आहे. मग बोलवा त्या देवाला. विचारा, हे सत्य आहे, सत्य आहे. एवढं सांगून सुद्धा तुम्ही विश्वास ठेवत नसाल. पण एकच पर्यायी मार्ग आई, नाही, हे अशानं ऐकायला नव्हे. आपण सत्याचे आहोत, सत्याला कधी मरण नाही. बरोबर आहे. म्हणून आमच्या शब्दावर जर विश्वास नसेल काय? तर या न्याय देवताची, या द्वारकाधीश बलराम दादाच्या चरणाची आम्ही जे बोलतो ते सूर्यप्रकाश एवढं सत्य आणि सत्य आहे. एक शब्द बोलण्याची गरज नाही. रोजे, तुम्ही एक राजकीय आहात. राजा सिंहासनामध्ये काय आणि त्याच्यावर विराजमान होणाऱ्या व्यक्तीची योग्यता काय हे तुम्हाला माहित आहे. ना विलास, आणि असं असताना तुम्ही माझ्या चरणाची शपथ घेतला, ठेवला विश्वास, ठेवला विश्वास, न्याय मिळेल. आम्हाला न्याय मिळाला. प्रथमच बोललोय, आपला इष्ट मित्र असतो की या कुणाचाही विचार नाही. आपल्या लाडका बंधू कृष्णा प्रार्थनेच्या पूजेस त्यांनी सादरणीय अभिवादन करतोय. आपला आशीर्वाद असावा. कृष्णा, आशीर्वाद. हॅलो समाधान, आपल्या आशीर्वादासाठी माझी पावलं या दरबारी वळली. तुमचा आशीर्वाद मिळाला, कृष्णाच्या मनातलं समाधानही झालं. पण दादा, मात्र या द्वारकेच्या दरबारी एकसारखी मनाला साशंकता निर्माण झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या देहाचं अवलोकन करतोय मी. आज जर तुमच्या संपूर्ण देहाचं दादा निरीक्षण केलं तर मनात एक शंका निर्माण झाली. मुद्रा मारणारी माझी. हिंद बजाराला भूमिका मागतोय. अरे नाही, हट. दादा, तू माझ्या चरणी विनम्र झाला, मी तुला आशीर्वाद दिला. बरोबर. पण लक्षात ठेव, काय ते? इथं तू माझा घनिष्ठ भाता नव्हे आणि मी तुझा दादा नव्हे. द्वारकेचा अधिपती, द्वारकाधीश बलराम दादा द्वारकेचा न्यायाधीश आहे आणि तुला हात दिली त्याला कारण आहे. असं कोणतं कारण? इथे एक न्याय करायचंय. नाही, हो, कोणाच्या बाबतीत नाही करायचंय. आई, ज्यांच्या बाबतीत न्याय करायचंय तरी ज्याच्यावर आळ घेतलाय तो आरोपी तू आणि फिर्यादी हे दोघं. मला एक सांग, या मुलीला ओळखतोस? माझ्यावर आळ घेतलेली हो. आणि आज बोट कुणाजवळ दाखवला आहात? या मुलीला ओळखतोस? नाही दादा, नाही. हिला कधीही मी पाहिलं नाही. काय? केव्हा पाहिलं नाही? हिला कधीही मी पाहिलं नाहीये. बरं, याला ओळखतोस? दादा, मिळणार, खोटं बोलतोय. न्याय मिळेल. तिला कधी पाहिलं नाही. कोणी सांगतोय? अशा रीतीने बर. आमच्या देवाला चांगलाच उदय येईल. तुला असं म्हणायचंय, हिला आज जीवनात प्रथम तू पाहतोय, बरोबर? बरोबर. बर. आता यालाही कळायला हवं तू इथं का आली. न्याय. आता मला सांग, यानं तुला प्रथम पाहिलं असं हा म्हणतोय, पण यानं तुझ्या बाबतीत काय काय केलं सांग. काय काय केलं? मला कळतंय, स्त्री म्हटल्यानंतर लक्षाचं कुंपण बरोबर. विस्तारित सांगण्याची गरज नाही. इब्रत प्रिय नेमक्या कोण प्रकार तुझ्या बाबतीत घडला? यानं काय केलं माहिती? हा?